वाढत्या उन्हाळ्यातली उष्णता कमी करायला अजून एक चांगलं कोल्ड्रिंक म्हणजे चिंचेचं पन्हं. बऱ्याचदा मुलांच्या तक्रारी असतात की उन्हाळ्यामध्ये भूक लागत नाही आणि सारखं कोल्ड्रिंक मागतात, मग त्याला काहीतरी आपण अल्टरनेटिव्ह शोधतच असतो. तर चिंचेचं पन्हं तुम्ही नक्की ट्राय करा. हे भूक तर याने वाढतेच, शिवाय तुमची वाढलेली तहान कमी करायला मदत होतं, डायजेशन साठी चांगलं आहे. आयुर्वेदामध्ये हे कशा पद्धतीने बनवलं जातं याची आपण रेसिपी बघून घेऊ. चिंचेच्या पन्हासाठी आपल्याला अशी मस्त पिकलेली चिंच लागेल, बिया काढून ठेवायच्या. एक 50 ग्रॅम चिंच घेतली तर 200 ते 300 ml पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्ही ते भिजत ठेवायचं. साधारणतः 1 ते 2 तास तुम्ही ते भिजत ठेवू शकता. ती त्याच पाण्यामध्ये कुस्करायची आणि ते पाणी गाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही चवीसाठी 100 ग्रॅम साखर, साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळ पण वापरू शकता. 5 ग्रॅम सैंधव म्हणजे काळं मीठ थोडंसं टाकायचं. 5 ग्रॅम जिऱ्याची पावडर टाकायची आणि एक साधारणतः 1 ते 2 ग्रॅम काळ्या मिरीची पावडर. ती हे मस्तपैकी हलवून घ्यायचं. सगळं मिक्स झालं की छान कोल्ड्रिंक म्हणून तुम्ही वापरू शकता.